हॅलो सर्वांक नमस्कार। हांव रेशल डिसोजा पेरमानो तुमकां समेस्तांक पास्का फेस्ताचे हार्दिक शुभाशय हांव पाठयता। मग अशनो ह्याच एप्रिलाच्या 25 तारखेर आमचे फिल्म फोंडासो मिस्तेर रिलीज जावचार आसा आणि हे फिल्म भारत सिनेमास विजय देरलाकट्टे उडुपी कुंदापूर आणि तसेच पडुबिद्रेंत रिलीज जाता। या फिल्माक तुम्ही येऊन या फिल्म पळोवन या फिल्म यशस्वी करेजे। तुमच्या लागशीं असल्या थिएटराक तुम्ही वेचे थंयसर वेताना तुमच्या फॅमिली मेंबर्सांक फ्रेंड्सांक आणि तशेंच शेजाऱ्यांक तुम्ही आपण वरचे आणि वन हे फिल्म तुम्ही दाखोवचे। या फिल्म जबरदस्त कॉमेडी असतले त्या देखून समेस्तांनी हे फिल्म पळोवंक येवचे आणि या फिल्माक भरपूर सहकार तुम्ही दिवचो। आमचे पहिल्यांचे फिल्म असले लकी ड्रॉ 777 आणि या फिल्माक तुम्ही समेस्तांनी भरपूर सहकार दिला आणि ते फिल्म यशस्वी जावंक तुम्ही कारण जाल्यात त्या देखून तुमकां समेस्तांक देव बरें करूं म्हणटा आसतना आमचे फोंडासो मिस्तेर या फिल्माक तुम्ही तुमचो सहकार दियात आणि या फिल्माच्या यशस्वीक तुम्ही कारण जायात। परत एक पोटी तुमकां समेस्तांक देव बरें करूं।